हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे फ्रेंड्स. मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल सारिकाज क्रिएशन्समध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जी रेसिपी मोदक जे मी बनवले होते गणपतीमध्ये, रोज मोदक, त्याचीच पुन्हा शेअर करणार आहे. कारण ही माझ्या मुलाची फरमाईश आहे. तो दिवाळीसाठी आलेला आहे घरी हॉस्टेलवरून. सो गणपती तो नव्हता, त्याच्यामुळे त्याला ते खायचे होते. त्याच्यामुळे त्याने मला आज बनवायला सांगितलं. तुम्ही म्हणाल आता दिवाळीचा फराळ सोडून तू बाई हे काय बनवत बसली, पण आता जसं मुलाची इच्छा आहे, त्याला खायची आहे, तर म्हटलं चला बनवतच आहे, तर ती रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. फ्रेंड्स, उकडीचे मोदक म्हटलं तर सुरुवात होते उकडीपासून. तर चला आता आपण उकड करायला घेऊयात. सो आता ह्याच्यात मी घालणार आहे 2 वाटी पाणी. ज्या वाटीने पाणी घेणार ना त्याच वाटीने आपण पीठ मोजून घ्यायचंय, त्याच्यामुळे प्रमाण अजिबात चुकत नाही. त्याच्यात आता मी ऍड करणार आहे किंचितसं मीठ, एक चमचा तूप, आणि अर्धा चमचा साखर. त्याच्यामुळे उकडीला सुद्धा थोडासा गोडवा येतो. आता हे छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. ह्याच्यात ऍड करणार आहे हा एसेन्स आणि हा रोज पिंक कलर. त्याच्यामुळे आपल्या उकडला छान गुलाबी रंग येणार आहे. हे पाणी आता उकळायला लागलंय. पाण्याला छान उकळी फुटली की आपण जे पीठ मोजून घेतले ते आपण याच्यात ऍड करून घेणार आहोत. हे बघा फ्रेंड्स, पाण्याला छान उकळी फुटलेली आहे. गॅस इथे मी स्लो करून घेणार आहे आणि जे पीठ मोजून घेतलंय 2 वाटी पाणी, तसंच त्याच वाटीने हे 2 वाटी पीठ मी घेतलेलं आहे. ते सगळं आता याच्यात टाकून घेणार आहे आणि आपण छान असं मिक्स करून घेऊयात. मस्त गुलाबी रंग आलाय. सो सगळं एकत्र करून घ्यायचंय आणि झाकून ठेवायचंय आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी. फ्रेंड्स, हे बघा छान अशी आपली ही उकड रेडी झालेली आहे. आता आपण हिला झाकून ठेवणार आहोत. फ्रेंड्स, चला पाहूयात की जे मी रोज फ्लेवरचे मोदक बनवणार आहेत त्याच्या सारणासाठी मी काय काय साहित्य घेतले. इथे घेतलेलं आहे हा ओलं खोबरं, हे किसून घेतलेलं आहे बारीक. त्याच्यानंतर इथे घेतलेले आहे मी ड्रायफ्रूटचे तुकडे, त्याच्यात घेतलेत काजू आणि बदाम. आणि त्याच्यानंतर हा घेतलेला आहे गूळ, बारीक करून घेतलेला आहे. थोडाच घालायचा आहे कारण आपण ह्याच्यात गुलकंद सुद्धा ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर ह्या चवीसाठी किंवा फ्लेवर येण्यासाठी ह्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत सुकवलेल्या. केशर ॲड करणार आहे थोडंसं, आणि वरून मोदकला सुद्धा लावण्यासाठी हा केशर मी वापरणार आहे. त्याच्यानंतर जे आपण उकड काढणार आहोत, रोज फ्लेवर आहेत म्हणून म्हटलं बाहेरचा जे उकड आहे ती सुद्धा रोज सारखी गुलाबासारखी गुलाबी हवी, म्हणून मी हा कलर वापरणार आहे रोज पिंक. आणि सारणाला किंवा उकडीमध्ये एसेन्स सुद्धा टाकणार आहे, रोजचा गुलाबाचा एसेन्स. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि गुलकंद हा मी सारणामध्ये टाकणार आहे, त्याच्यामुळे गूळ सुद्धा आपण अंदाजानेच घालायचं आहे कारण गुलकंद सुद्धा गोड असतं. सो चला पाहूयात आता हे सारण आपण कसं तयार करणार आहोत. फ्रेंड्स, कढई तापत ठेवली आहे सारण बनवण्यासाठी. इथे मी ॲड करणार आहे 1 ते 2 चमचे तूप. आता आपण ह्याच्यात हा जे ओलं नारळ आहे ते टाकून घेणार आहोत. आता ॲड करूयात गूळ. अर्धाच टाकलाय मी कारण त्याच्यात आपण गुलकंद सुद्धा ॲड करणार आहोत. फ्रेंड्स, आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मी सगळे ह्याच्यात ॲड करून घेणार आहे. तेही छान आपण मिक्स करून घेऊया. फ्रेंड्स, आता हे सगळं गूळ आणि खोबरं एकजीव झालेलं आहे. तर या स्टेजला आपण आता ह्याच्यात ॲड करणार आहोत 1 चमचा गुलकंद. मिक्स करून घ्यायचं आहे. सो फ्रेंड्स, गुलकंद सुद्धा छान असं मिक्स झालंय.
आता याच्यात मी ऍड करणार आहे थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या. हे छान मिक्स करून घेऊयात. सो आपलं हे सारण रेडी झालेलं आहे. ह्याच्यात तुम्ही कलर सुद्धा ऍड करू शकता, पण बाहेरचं जे उकड आहे, जे आवरण आहे मोदकचं ते गुलाबी असणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं हे आपण असंच ठेवूयात. तर ऍड करत आहे थोडंसं केशर. आता हे आपलं सारण फायनली रेडी झालंय. सो आता आपण ही उकड मळून घेऊया. छान अशी गरम आहे म्हणून मी वाटीने थोडीशी हे करून घेत आहे. नंतर छान हाताने आपण मळून घेणार. आणि एक टिप देते फ्रेंड्स, जर उकड थंड झाली तर काय करायचं माहितीये, पीठ जर गार पडलं तर गरम पाणी करायचं आणि गरम पाणी टाकून टाकून पीठ मळून घ्यायचं. त्याच्यामुळे मग उकड आपली मस्त परत मऊसूत होते. ही आहे आजची टिप. सो हा बघा छान असा मऊसूत गोळा आपला रेडी झालेला आहे. हे बघा छान असा गोळा मी करून घेत आहे. कसं ओळखायचं का आपलं हे पीठ रेडी झालेलं आहे मोदक करण्यासाठी, त्याला एकही तडा नाही गेला तर समजायचं का आपलं पीठ हे मोदक करण्यासाठी तयार आहे. सो तर छान प्रकारे मी आता त्याची पारी करून घेणार आहे आणि आता आपण मोदक बनवायला घेऊया. मी इथे तुपाचा वापर करते, तुम्ही पाणीसुद्धा लावू शकता. काही जणांना पाणी चालतं, त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचा वापर किंवा तुपाचा वापर करू शकता. सो फ्रेंड्स, आपला हा बघा छान असा गुलाबी रंगाचा रोज गुलकंद फ्लेवर मोदक तयार झालेला आहे. आता बाकीचेही मोदक मी असेच बनवून घेणार आहे. सो आता मोदक बनवण्यासाठी मला मिस्टर मदत करत आहेत. हे बघा छान अशी पारी बनवत आहेत ते. आता आपल्याला मोदक करून दाखवणार आहेत ते. किती सुंदर अशा पारी बनवली आणि आता कळ्या पाडत आहेत त्यांच्या पद्धतीने. पहिल्यांदाच ट्राय करता येतात. हे सगळे मोदक असे मी उकडायला ठेवून दिलेले आहेत चाळणीतच. वरून लावत आहे केशर आणि लावणार आहे त्यांना गुलाबाच्या पाकळ्या. त्याच्यामुळे खरंच खूप सुंदर दिसतात हे मोदक तयार झाल्यानंतर आणि त्याचा सुगंधही येतो गुलाबांच्या पाकळ्यांचा. त्याच्यामुळे खाण्यासही खूप छान लागतात. तुम्ही फ्रेंड्स हे नक्की ट्राय करून बघा. इतर वेळेस आपण प्लेन मोदक बनवतो, पण हे खरंच खूप सुंदर लागतात आणि सगळ्यांना खूप आवडतील सुद्धा. सो हे तयार झालेत गरमागरम रोज गुलकंद फ्लेवर उकडीचे मोदक. नक्की ट्राय करून बघा. सो फ्रेंड्स, तयार झालेत आपले हे रोज गुलकंद फ्लेवरचे उकडीचे मोदक. किती सुंदर कलर आलाय बघा. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर ट्राय केलात तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
सो कसं काय वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ, आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा, आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन रेसिपीसह. तोपर्यंत फ्रेंड्स, बाय बाय, हॅव अ नाईस डे अँड टेक केअर.